सत्यनारायणाच्या पूजेसाठी आपण जो साजूक तुपातला आणि केळं घातलेला शिरा करतो, तो प्रसादाचा शिरा आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि श्रावण महिना सुद्धा जवळ आलेला आहे. बऱ्याच जणांच्या घरी श्रावण महिन्यात सुद्धा सत्यनारायणाची पूजा असते. तर सुरुवात करूया प्रसादाचा शिरा करायला. तर इथे मी 2 वाट्या जाडा रवा घेतलेला आहे. तो आता आपण भाजून घेऊया. रवा सुरुवातीला आपण सुकाच भाजून घ्यायचा आहे. 2 कप रव्याला 2 कप एवढं तूप घ्यायचे. आता मी हे 2-2 चमचे तूप घालणार आहे आणि रवा भाजून घेणार आहे. रवा नेहमी मध्यम गॅसवरच भाजायचा आहे. गॅस मोठा ठेवला तर रवा करपून जाऊ शकतो. आता मी ह्याच्यात पुन्हा 2 टेबलस्पून एवढं तूप घालते. सगळ्या तुपातलं पाऊणपट तूप घेऊन आपण रवा भाजायचा आहे आणि पावपट जे तूप आहे ते आपल्याला नंतर घालण्यासाठी ठेवायचे. आता ह्या स्टेजला ह्याच्यात मी 2 टेबलस्पून काजू तुकडा घालणार आहे. पुन्हा व्यवस्थित भाजून घ्यायचे. हे बघू शकता काजू सुद्धा छान असे झालेले आहेत. रवा पण भाजून झालेला आहे. रंग बघू शकता तुम्ही. आता ह्याच्यात मी 1 केळं बारीक तुकडे करून घालणार आहे. केळं घालून सुद्धा आपल्याला 2 मिनिटं हा रवा भाजून घ्यायचा आहे. केळं थोडंसं असं मॅश करून घ्यायचं आणि त्याच्यातच रवा भाजायचा. रवा आणि केळं छान भाजून झालेलं आहे. आता त्यात आपण घालणार आहोत रव्याच्या दुप्पट गरम केलेलं दूध. तर इथे मी दुधात केशर घालून घेतलेलं आहे. ते सुद्धा आपण त्यात मिक्स करायचं आहे. तर हा रवा छान असा फुलवून घ्यायचा आहे. रंग सुद्धा खूप छान आलेला आहे. गॅस आता बारीक करायचा आणि ह्याच्यात आपण साखर घालणार आहोत. जेवढा रवा तेवढीच साखर घालायची. छान सगळं मिक्स करून घेऊया. अजून 1 केळं बारीक कापून घालायचं आहे. आता हे जे उरलेलं तूप आहे ते आपण घालून घेऊया. त्यानंतर घालायची 1 टीस्पून वेलची पावडर. मिक्स करायचं आहे. आता याला फक्त 2च मिनिटं साखर वितळेपर्यंत झाकण ठेवून वाफ घ्यायची. बघू शकता छान असं साईडला तूप सुटलेलं आहे. मिक्स करायचं आहे आणि अशा प्रकारे आपला साजूक तुपातला प्रसादाचा शिरा तयार आहे. इथे मी एक मुदाळा घेतलेला आहे. त्याच्यात थोडेसे पिस्त्याचे काप घालून घेते. आता ह्याच्यात शिरा घालूया. केळीच्या पानावर आपण आता हे काढून घेऊया. अशा प्रकारे छान मऊ लुसलुशीत असा सत्यनारायणाच्या पूजेचा प्रसाद तयार आहे. तुम्ही सुद्धा हा करून पहा. जे प्रमाण मी सांगितलं त्या प्रमाणात करा. खूप सुंदर होतो. तर अशा छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटतोय पुढच्या भागात.